¿Qué pasa?
असं ना. त्या दिवशी जास्त अपेक्षेला बरोबर. हां, तुला लावून गेली. चालेल ना? एवढं नाही का? कधी लावून गेली? उठलेलो आता तर बरोबर तुला त्या दिवशी 400 झाले. 430 तेवढं डायरेक्ट 480 झालं वॉच टाईम. काल चेक केलं ना, परवा दिवशी 480. काल चेक केलं तर डायरेक्ट 580. कसं? डायरेक्ट गचक्यावर 100. काय ते 1-2 न वाढवायचं. तेवढं पण नाही. सांगितलं हजार रुपये. तर 100 तासाडी आपण वॉच नाही करायला.
Rina Tulineva subscribe to the channel.
पाहिलं ते जेवण तिकडे जात होतं भाजी झालं बाबा जेवाय काय करतात बिना ना जेवण नाश्त्याच्या बरोबर. मला जेवायला सुट्टी. काय? चालतं. आता. वांगे ते काय दिवस आपण जरा वांग करतो. वांग पण देखील भरलेलं वांग आवडतं. कालवणच करून केली ना. Rubaya Rehman subscribe to the channel. त्याबद्दल अं, जेवण किंवा ढेर जुने आभार.
बाबा हे रे ताट घे ताट. हो. त्याचं घे. यार का नाश्ता हो जाता है यार ऑनलाइन। काय नाही काय दिलं. Suchtra Norsali subscribe to the channel. ना जेवण ना
चालते म्हणले ना. मी कधी पाजलो आता आता नाही पाजलो पाजलं झालं तर माणूस पाजलं आणि तरी पण तुला कोणी सांगितलं होतं?
रात्रीचे आठवडे त्यामुळे ते वाफेडा आलं आलं ऐकले हवे बोल
काय काय हा मोदक बनवते मस्त हे, हे ठीक आहे. 2001 हा, 40 सकाळपासून म्हणजे आत्ताशी बस मला वाटतं 12:30 बस
ती सापाची लाव. आणि लाईक्स किती केलं ते स्ट्रीमला माहिती 90. थोडी मजा होत नाही. छान आहे ना कशी असं जाड नको. लावलीस का तिकडं? मी म्हणतोय इकडं कसं वाचतंय तुझा आवाज बघ सगळं चॅट मध्ये काय काय
आडले क्या इससे हाँ कितने मेरे अभी तेरे चैट देख अभी अबे क्या बता क्या हो गया 2000 नहीं फिर रात को इसका खेला रे पहली एक इसकी आ रही थी वापस से स्ट्रीम 1.5 घंटे हार्डली 1.5 घंटे स्ट्रीम किया 12,000 तो अभी देखा 2000 सब्सक्राइब अभी सुबह ना एक 40 क्या बता क्या हो रहा है अभी बैकग्राउंड और अभी देख अभी स्ट्रीम कर रहा हूँ ना 90 लाइक्स पर लाइक्स होने देख रहा है एल्गोरिथम गेमिंग कम्युनिटी का लाइक अबे कल रात को हंस रही है साला ये इतना पीसी के सांप वाली गेम खेल रहा है हम की पीसी अरे गूगल पे डाल दे पूरा थंबनेल भेजता हूँ मैं तुझे
आम्ही बोल- देख रहे हैं। हाँ, वही तो बोला तो हो गया, ये जो ग्रीन वाला है, वो मदद तो आ रहा है। हाँ, काय करू? हाँ, गाड़ी एप्पल अच्छा थ्री एप्पल हाँ
Like 99 like that. हे झाले 100 लाईक.
बरं, दाखवायचं. हे बघ, किती म्हणतील ते कारण राहिलेलं काय करणार. तारे जास्त आहेत. नाही राहणार. आले तुला. आवाज येतो. Ai. Ai. Alô, एक मिनिट. अलवाडी दे.
कारण हे बंद करा बाबा. चालले का? तरी कर, 50 तरी कर. आणि तर आज नाही आलेलं. आणि बघ. अरे तिला म्हणलं टाक. ठेवलंय वाचून दिलं. तेवढं ते राहिलं. काय करायचं? आणि मग काय? मला मारे सांगायचं.